नमस्कार मित्रांनो, केरळ प्रतिनिधी काशीनाथ मोडे. आज आपण जे आमचे हा गावातले प्रगतशील शेतकरी जे आहेत बागायतदार पायगुडे साहेब, तर त्यांच्या आज काकडी पीक आहे या ठिकाणी पाहू शकतो आपण. त्यांचा मागे पण व्हिडिओ केला आपण काकडी सुरू असताना. आज या ठिकाणी ग्राहक पण आलेले आहेत. दादा नमस्कार. नमस्कार. आपलं नाव सांगा. प्रकाश ज्ञानोबा पायगुडे, बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे. साहेब मला सांगा, तुम्ही काकडी पिकाला तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेतलेलं आहे आपलं, बरोबर ना? तर तुम्ही आता काय काम सध्या चालू आहे? सध्या तर विक्री चालू आहे. विक्री चालू आहे. हां हां हां. आणि तुम्ही पाहताय तुम्ही आता या ठिकाणी ग्राहक पण आलेत. साहेब नमस्कार. नमस्कार. आपलं नाव सांगा म्हणले. मी रईस अहमद शेख. मी निसर्गप्रेमी मित्र आहे. अच्छा अच्छा. आम्ही एराई टेकडीवर किंवा पर्वतीय पाठा या टेकडीवर आम्ही निसर्गाच्या संवर्धन त्याचं संवर्धन आणि जतन याचं आम्ही काम करतो. बर बर बर. हे बघा, आता मी इथं थांबलो कारण मी आता बाबांना विचारलं की काय नाव तुमचं? प्रकाश पायगुडे. त्यांना मी गाडीतून हाक मारून विचारलं, बाबा काय भाव दिली काकडी? तर ते एवढं प्रेमाने इतक्या आपुलकीने म्हणाल्यावर काय भाव काय विचारता, या आणि घेऊन जा. आणि मला ना त्यांचं जे काय बोलण्याचं प्रेम जे त्यांनी व्यक्त केलं, मला काय त्यांचं पुढे जाऊशी वाटलं नाही. अच्छा. माझ्या बरोबर आता तुम्ही काकडी किती किलो घेतली काकडी आता? तर मी 5 किलो काकडी घेतली. आपण काकडी घेण्याचा माझा उद्देश असा आहे की आम्ही मोठमोठ्या हॉटेलमध्ये जातो. यस यस यस. तिथं मोठमोठी बिलं भरतो आणि स्टँडर्ड मान म्हणून म्हणा 100 रुपये 200 रुपये टिप ठेवतो. आणि असल्या चांगलं आपलं सेंद्रिय खत घालून जे काय चांगलं ऑर्गॅनिक फळ देतात, तर त्या लोकांना आपण भाव करत बसतो. यस यस तर यस असं यस. करू नका कृपया करून. कधी गावातून जाताना रस्त्याच्या कडेला थांबलेला शेतकरी कष्ट करून यस यस. घाम गाळून तो हा व्यवसाय करत असतो. यस तर यस. कृपया तिथं बार्गेनिंग करतात, त्याचा मोल देऊन त्याचा धंदा करा आणि कस्टमर बना. यस असंच यस आपल्या यस. देशाचं भवितव्य उज्ज्वल. शेतकरी जगला तर आपण जगू. यस राईट शेतकरी राईट. मेला आपण मरून जाऊ. शेतकऱ्याच्या पुढे नाही, मागे नाही कोणी. यस यस यस. ही कळकळीची विनंती. धन्यवाद. धन्यवाद साहेब, तुम्ही खूप छान माहिती दिली आहे, बरोबर ना? धन्यवाद धन्यवाद साहेब.